माधुरीज किचन खट्ट्यामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बेसन पिठाची शेव काढून लाडू बनवणार आहोत. इथे मी 1 किलो बेसन पीठ घेतलं आहे. आता मी या बेसन पिठामध्ये आपला खायचा केशरी रंग टाकत आहे. हा रंग मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला रंग टाकायची इच्छा नसेल तर तुम्ही त्याला स्किप करू शकता. आता मी थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ मुरवून घेत आहे. हे पीठ जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं. मध्यम करून घ्यायचं आहे पीठ. पिठामध्ये गाठी पण राहू द्यायच्या नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ भिजून घेऊयात. पीठ आपल्याला अशा पद्धतीने भिजून घ्यायचं आहे. हे पीठ मी जास्त घट्टही नाही केलं आणि जास्त पातळही नाही केलं आहे. गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. आता एका सुऱ्यामध्ये आपल्याला हे बेसन पीठ घेऊन याची शेव काढून घ्यायची आहे. गॅस फुल आचेवर ठेवूया. आणि ही शेवही जास्त कडक तळून घ्यायची नाही आहे. दोन्ही साईडने तळून घ्यायची आहे पण मध्यम तळून घ्यायची आहे. जास्त कडक होतं कामा नये. आपली शेव तळून झाली आहे. मी ही जास्त कडक तळून घेतली नाही आहे. अशाच प्रकारे सर्व शेव काढून घ्यायची आहे बेसन पिठाची. आता लाडूला पाक बनवण्यासाठी मी इथं साखर घेतली आहे. मी 1 किलो बेसन पीठ घेतलं होतं तर इथे मी 1/2 किलो साखर घेत आहे आणि त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकत आहे. आता आपण पाक तयार करायला ठेवूयात. आपली शेव सर्व काढून झाली आहे. आता मी हिला मिक्सरमधनं बारीक काढून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व शेवीचं असं पीठ करून घ्यायचं आहे. सर्व शेव बारीक करून झाली आहे आणि आपली चाचणी पण तयार झाली आहे. चाचणी मी ही इथं 2 तार येईपर्यंत घेतली आहे. आणि आता हा पाक थोडा थोडा करून आपण टाकूयात शेवीच्या पिठामध्ये आणि हलवून घेऊयात. मी याच्यामध्ये इलायची पावडरही टाकली आहे आणि छोटे छोटे याचे आपण लाडू तयार करून घेऊयात. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.